तुमचे व्हिडिओज ऑन करा. व्हिडिओज ऑन करा. साऊंड म्यूट ठेवू शकतात. गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. गुड मॉर्निंग सर. आज कनेक्शनला काही प्रॉब्लेम आला नसेल. जे काल कनेक्ट होते त्यांना जास्त अडचण आली नसेल. जे आज कनेक्ट होत आहेत त्यांना थोडीफार अडचण आली असेल. वेदांती जॉईन झाली का? आय नॉट जॉईन. ठीक आहे. तर हेच लेक्चर तुम्ही युट्यूबला लाईव्ह सुद्धा बघू शकतात. तर आज आपण स्टार्ट करूया. क्वाड्रॅटिक इक्वेशन. स्वानंदी बोल. स्वानंदी बोल. स्वानंदी, आवाज येतोय का माझा? ओके. तुझा माईक ऑफ ठेवायचा आणि व्हिडिओ ऑन ठेवायचा. व्हिडिओ सगळ्यांनी ऑन ठेवा तर फायदा. नाही ते युट्यूबला बघितल्यासारखंच लेक्चर बघितलं जाईल. ठीक आहे. तर बघा, प्रॉब्लेम सेट 2 क्वेश्चन नंबर 9 स्टार नंबर क्वेश्चन 9 झाला होता आपला. त्यानंतर आता स्टार क्वेश्चन नंबर 10 मी सॉल्व करून दाखवतोय. फाइंड quadratic equation such that find quadratic equation such that its roots are square of sum of roots and square of difference of the roots of equation 2x square plus 2 into p plus qx plus p square plus q square is equals to 0. बघा, काय क्वेश्चन आहे तो व्यवस्थित बघा. Find the quadratic equation such that its roots are square of sum of roots and square of difference of the roots of equation 2x square plus 2 into p plus qx plus p square plus q square is equals to 0. हे इक्वेशन दिलेले लक्षात घ्या. तुम्हाला बोर्ड क्लिअर दिसतोय? ऋतुजा पवार, क्लिअर दिसतंय ना? ओके ओके. तर बघा, असे जे क्वेश्चन्स आहेत हे क्वेश्चन जर बघितले ते हे डिफिकल्ट लेवल, हाय डिफिकल्ट लेवलचे क्वेश्चन असतात. मग हे क्वेश्चन्स जे आहेत ते समजणं फार गरजेचं असतं. एकदा का अशा पद्धतीचे डिफिकल्ट लेवलचे क्वेश्चन्स आपल्याला सोडवायला यायला लागले तर समजून घ्यायचं की आपल्याला ते चॅप्टर समजलं पूर्णपणे. मग आता याच्यामध्ये काय दिलंय नक्की त्याचा एक विचार करूया. फाइंड क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे आपल्याला एक क्वाड्रॅटिक इक्वेशन फाइंड आउट करायचंय सच दॅट त्याचे जे रूट्स असतील त्याचे रूट्स आर द स्क्वेअर ऑफ सम ऑफ रूट्स अँड स्क्वेअर ऑफ डिफरन्स ऑफ रूट्स ऑफ दिस इक्वेशन. बरोबर. मग आता अगोदर काय करावं लागेल आपल्याला, याचे जे रूट्स आहेत याच्या रूट्सची ऍडिशन आणि सबट्रॅक्शन काढावी लागेल. नंतर त्यांचा स्क्वेअर करावा लागेल.
मग आपण काय करूया, हिअर म्हणजे हे इक्वेशन इक्वेशन नंबर 1 दिला त्याला. हिअर माझ्याकडे जागा कमी असल्यानंतर थोडस मी रफ करून टाकेल, तर थोडी काळजी घ्यायची. किंवा बघा, हिअर a इज इक्वल्स टू 2, b इज इक्वल्स टू 2 इंटू p प्लस q, c इज इक्वल्स टू p स्क्वेअर प्लस q स्क्वेअर. हा एबीसी. आता यामध्ये वी हॅव अल्फा प्लस बीटा किंवा let alpha and beta are roots of equation first. म्हणजे ह्या फर्स्ट इक्वेशनचे रूट्स कोण घेतले, अल्फा अँड बीटा. आता त्यांची सम, देअरफॉर अल्फा प्लस बीटा काय येतो रे, मायनस बी अपॉन ए येतो. बरोबर. मायनस बी मायनस 2b प्लस क्यू अपॉन बी, ए कोण येतो 2. आता 2 ने या 2 ला डिवाइड होईल, म्हणजे काय राहील, मायनस बी प्लस क्यू राहणार. बरोबर का नाही. हे झालं सम ऑफ रूट्स. मग आता आपल्याला जे क्वाड्रॅटिक इक्वेशन पाहिजे, क्वाड्रॅटिक इक्वेशन सच दॅट इट्स रूट्स आर स्क्वेअर ऑफ सम, म्हणजे समचा स्क्वेअर पाहिजे, एक रूट. बरोबर. म्हणजे जे आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचंय त्याचं एक रूट जे आहे याचा स्क्वेअर पाहिजे, या समचा स्क्वेअर पाहिजे. हरकत नाही, आपण सम काढून ठेवली. आता आपल्याला डिफरन्स काढून ठेवावा लागेल, अँड द स्क्वेअर ऑफ डिफरन्स ऑफ द रूट्स ऑफ द इक्वेशन, म्हणजे दुसऱ्यांदा डिफरन्स आपल्याला काढावा लागेल. हरकत नाहीये. मग आता सम तर काढली आपण, मग आता डिफरन्स काढण्यासाठी काय करूया, डिफरन्स साठी सुद्धा फॉर्म्युला आहे, डिफरन्स ऑफ रूट्स. सॉरी, याच्यात प्रॉडक्ट ऑफ रूट्स अल्फा इंटू बीटा लिहून टाकू शकतो आपण लगेचच. प्रॉडक्ट ऑफ रूट सी अपॉन ए येतो, म्हणजेच पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर अपॉन 2 येतो. ठीक आहे. याच्यातला प्रॉडक्ट ऑफ रूट्स म्हणजे सम ऑफ रूट्स अँड प्रॉडक्ट ऑफ रूट्स लिहून घेतलं. त्यानंतर अल्फा प्लस बीटा मिळाला. आता आपल्याला अल्फा मायनस बीटा पाहिजे. अल्फा मायनस बीटा काढण्यासाठी क्वेश्चन तुमचा लक्षात राहू द्या. तसं तुमच्या टेक्स्टबुक तुमच्या समोर टेक्स्टबुक आहेच, हरकत नाही. मग आता बघा, पहिले अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा दिलेल्या क्वेश्चन साठी लिहून घेतलं. नंतर देअरफॉर अल्फा मायनस बीटा इज इक्वल्स टू, आता आपल्याला अल्फा मायनस बीटा लिहायचा आहे. मग अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4 अल्फा बीटा. हे कसं आणलं, तर हा जो पार्ट आहे हा पार्ट ऑलरेडी मी पहिल्याच लेक्चर मध्ये डिस्कस केलेला आहे. का यांची ऍडिशन सबट्रॅक्शन कशी फाइंड आउट करू शकतो. तरी पण तुम्हाला पाहिजे असेल तर मी त्याचं रिलेशन काढून दाखवतो. बघा, ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला आहे तुमच्याकडे, ए स्क्वेअर प्लस 2ab प्लस बी स्क्वेअर, आणि ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा पण फॉर्म्युला आहे तुमच्याकडे, आहे की नाही. तो काय आहे, ए स्क्वेअर मायनस 2ab प्लस बी स्क्वेअर. आता आपण काय करूया, त्याचे दोघांची सबट्रॅक्शन करूया. सबट्रॅक्शन केल्यावर काय राहील, ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर मायनस ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू, इकडे ए स्क्वेअर कट होऊन जाईल, इथे प्लस होईल साइन, इथे मायनस होईल, इथे प्लस होईल, इथे मायनस होईल, हे कट होईल, हे 4ab येतील आणि हे पण कट होतील. बरोबर. म्हणजे हे झालं रिलेशन ए प्लस बी आणि ए मायनस बी मधलं. आता हा तिकडे ट्रान्सफर करू, ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 4ab. पण जर तो 4ab इकडे ट्रान्सफर केला तर मायनस होणार, म्हणजेच ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4ab इज इक्वल्स टू ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर. माईक ऑफ ठेवायचा. ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4ab इज इक्वल्स टू ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर. बरोबर. म्हणजेच आता बघा, इथे मी काय केलं, ए आणि बी च्या जागेवरती अल्फा आणि बीटा घेतले, बाकी काहीच नाहीये. अल्फा आणि बीटा घेतले तर अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर
इज इक्वल्स टू अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4 अल्फा बीटा. ठीक आहे. मग आता यामध्ये अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर, अल्फा प्लस बीटा काय आला मायनस पी प्लस क्यू स्क्वेअर मायनस 4 अल्फा बीटा काय आलेला आहे पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर अपॉन 2. ठीक आहे. म्हणजेच याचा जर स्क्वेअर केला तर मायनसचा स्क्वेअर प्लसच होतो, म्हणजे पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4 ला 2 ने डिवाइड होईल म्हणजेच 2 राहील, पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर राहणार. बरोबर. हे रफ करतो मी, अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा आपल्याकडे आहे, हे रफ करतोय जागा नसल्यामुळे. इथे रफ केला. आता पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर, याचा स्क्वेअर काय पी स्क्वेअर प्लस 2pq प्लस क्यू स्क्वेअर, ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला माहिती आहे ना तुम्हाला, तो फॉर्म्युला मायनस 2 इंटू पी स्क्वेअर मायनस 2p स्क्वेअर मायनस 2 इंटू क्यू स्क्वेअर मायनस 2q स्क्वेअर. बरोबर. म्हणजेच इथे काय झाले बघा बरं, पी स्क्वेअर आणि मायनस 2p स्क्वेअर म्हणजे मायनस पी स्क्वेअर, नंतर क्यू स्क्वेअर मायनस 2q स्क्वेअर म्हणजे मायनस क्यू स्क्वेअर आणि प्लस 2pq हे राहिले. हेच आपण असं लिहू शकतो बघा. इथे मायनस कॉमन काढू शकतो, मायनस कॉमन काढला तर पी स्क्वेअर मायनस प्लस क्यू स्क्वेअर मायनस 2pq मायनस हेच आपल्याला लिहिता येईल पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. बरोबर. हे असं पण लिहिता येईल पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर, म्हणजेच अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर काय आला मायनस पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. असाच अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर काय लिहू अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर. का बरं, परत एकदा प्रॉब्लेम वाचा. प्रॉब्लेम मध्ये आपल्याला दिलेलं आहे स्क्वेअर ऑफ सम ऑफ रूट्स आणि स्क्वेअर ऑफ डिफरन्स ऑफ रूट्स, म्हणजे हा काय झाला डिफरन्स, डिफरन्सचा स्क्वेअर झाला. बरोबर का नाही. हा काय समचा स्क्वेअर आहे, समचा स्क्वेअर म्हणजेच याची व्हॅल्यू आली होती काय आपली मायनस पी प्लस क्यू. बरोबर. ब्रॅकेट स्क्वेअर ही याची व्हॅल्यू आली होती. मग याचा स्क्वेअर करू शकता तुम्ही, मायनसचा स्क्वेअर प्लस होतो म्हणजे पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर होतो. याचा स्क्वेअर केला तर काय येईल पी स्क्वेअर प्लस 2pq प्लस क्यू स्क्वेअर. हा झाला अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर, सम ऑफ समचा स्क्वेअर हा डिफरन्सचा स्क्वेअर. आता आपल्याला काय सांगितलंय बघा, प्रॉब्लेम थोडासा मोठा आहे, समजून घ्या. परत एकदा काय केलं होतं आपण, अगोदरचं जे इक्वेशन दिलं होतं त्यावरून त्याचा अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा फाइंड आउट केला होता. बरोबर. अल्फा प्लस बीटा त्याचा होता मायनस पी प्लस क्यू इतका होता. त्यानंतर अल्फा इंटू बीटा पण फाइंड आउट केला, तो काय होता पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर अपॉन 2 होता, हा अल्फा इंटू बीटा होता. बरोबर. त्यानंतर काय केलं डिफरन्स ऑफ रूट्स काढलं. का काढलं डिफरन्स ऑफ रूट्स, कारण आपल्याला जे क्वाड्रॅटिक इक्वेशन बनवायचंय त्याच्यामध्ये सम ऑफ रूट्सचा स्क्वेअर पाहिजे आणि डिफरन्स ऑफ रूट्सचा सुद्धा स्क्वेअर पाहिजे. लक्षात आलं. म्हणून मी काय केलं, एकदा अल्फा मायनस बीटा पण काढला, अल्फा प्लस बीटा पण काढला, याचा पण स्क्वेअर काढला आणि समचा पण स्क्वेअर काढला, तर ते आपल्याला स्क्वेअर्स मिळाले. ठीक आहे. फार झालं तर हे नाही लिहिलं तरी चालेल. याला नंबर देऊया सेकंड आणि याला नंबर देऊया थर्ड. डिफरन्स ऑफ रूट्सचा स्क्वेअर आणि सम ऑफ रूट्सचा स्क्वेअर. ठीक आहे. याच्यानंतर काय करायचंय का, जे रिक्वायर्ड इक्वेशन आहे आपल्याला, जे क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचंय त्याचं एक रूट हे आणि एक रूट हे आहे, म्हणजे एक रूट हे आलं आणि एक रूट हे आलं, म्हणजे याला मानूया आपण अल्फा 1 आणि याला सॉरी अल्फा डॅश आणि याला मानूया बीटा डॅश. जे आपल्याला रूट्स म्हणजे जे क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला तयार करायचंय त्याचे रूट्स हे दोघे. जे नवीन क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचंय त्याचे रूट्स हे दोघे. म्हणजेच बघा आता देअरफॉर रूट्स ऑफ रिक्वायर्ड म्हणजे पाहिजे असलेलं, रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक
इक्वेशन एक येईल अल्फा डॅश, एकाला अल्फा डॅश म्हणतो मी मुद्दाम म्हणून. हा पहिला घेतला तरी चालेल, हा घेतला तरी चालेल. मग पी स्क्वेअर प्लस 2pq प्लस क्यू स्क्वेअर आणि बीटा डॅश इथे हे लिहा किंवा हे लिहा, हे आणि हे सारखंच आहे, फक्त ते मायनस कॉमन काढला, इथे काढलेलं नाहीये. मग मायनस कॉमन नाहीये तेच लिहून टाकू, मायनस पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर प्लस 2p. बरोबर. यानंतर अल्फा डॅश सम ऑफ रूट्स म्हणजेच अल्फा डॅश प्लस बीटा डॅश घ्यावा लागेल, म्हणजे या दोघांची ऍडिशन करावी लागेल. करा बरं ऍडिशन. काय होईल? पी स्क्वेअर मायनस पी स्क्वेअर कट होईल, क्यू स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर कट होईल, आणि 2pq प्लस 2pq 4pq हे शिल्लक राहील. बरोबर. म्हणजे सम ऑफ रूट्स आपल्याला मिळालं. म्हणजे जे पाहिजे असणार जे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे त्याचे सम ऑफ रूट्स अल्फा डॅश प्लस बीटा डॅश इज इक्वल्स टू 4pq मिळाला. आता अजून प्रॉडक्ट ऑफ रूट्स पाहिजे. मग प्रॉडक्ट ऑफ रूट्स कसं काढणार बघूया. मग प्रॉडक्ट ऑफ रूट्स म्हणजे अल्फा डॅश इंटू बीटा डॅश. बघूया. पुन्हा एकदा मला बोर्ड रफ करावा लागणार आहे. तुम्ही याचे स्क्रीनशॉट तुमच्याकडे ठेवू शकतात. ठीक आहे. ओके, इकडे लक्ष द्या. तसं युट्यूबला ते लेक्चर जसंच्या तसं आहेच. यानंतर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे अल्फा डॅश प्रॉडक्ट ऑफ रूट्स म्हणजेच अल्फा डॅश इंटू बीटा डॅश. हे पाहिजे असलेल्या रूट्ससाठी आहे, पाहिजे असलेल्या क्वाड्रॅटिक इक्वेशन साठी आहे. अल्फा डॅश प्लस बीटा डॅश इथे ऍडिशन आणि इथे मल्टिप्लिकेशन काढली. मग आता अल्फा डॅश कोण आहे? पी स्क्वेअर प्लस 2pq प्लस क्यू स्क्वेअर इंटू दुसरा बीटा डॅश कोण आहे? मायनस पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर प्लस 2pq. आता इथे जी मल्टिप्लिकेशन आहे ही दोन प्रकारे करू शकतात तुम्ही. काय? यांचं ब्रॅकेट स्क्वेअर करून सुद्धा करू शकतात, किंवा डायरेक्ट मल्टिप्लाय केलं तरी चालेल. डायरेक्ट मल्टिप्लायला थोडंसं मोठं होईल आणि ब्रॅकेट स्क्वेअर करून केलं तर थोडंसं सोपं होईल. मग ते आपण ठरवायचं काय करायचं ते. मग आपण करूया. इथे आपण लिहू शकतो पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर लिहू शकतो की नाही. बघा, पी स्क्वेअर प्लस 2pq प्लस क्यू स्क्वेअर. इथे मात्र डायरेक्ट नाही लिहिता येणार, कारण इथे मायनस कॉमन काढावं लागेल. मायनस कॉमन काढलं तर काय राहणार इथे? पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर मायनस 2pq राहणार. बरोबर. म्हणजेच पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर इन ब्रॅकेट मायनस हा कोण आहे? पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर आहे. ह्या दोघांची मल्टिप्लिकेशन, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह येईल. पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर येईल, पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर येईल. बरोबर. हा झाला प्रॉडक्ट अल्फा डॅश इंटू बीटा डॅश. आता याच्यामध्येही अजून काय करू शकतात? मायनस, बघा, ह्याचा स्क्वेअर याचा स्क्वेअर, मग स्क्वेअर कॉमन लिहू ना, असं चालेल का? पी प्लस क्यू इंटू पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. कॉमन स्क्वेअर लिहिला. कॉमन स्क्वेअर लिहिल्यानंतर येथे काय झालं? एका ब्रॅकेट मध्ये प्लस एका ब्रॅकेट मध्ये मायनस, म्हणजे पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर चा स्क्वेअर. बरोबर. हे झालं प्रॉडक्ट ऑफ रूट्स, हे झालं सम ऑफ रूट्स. बरोबर. म्हणजेच हा आपल्याला मिळाला अल्फा डॅश इंटू बीटा डॅश. याला नंबर देऊया 4, याला नंबर देऊया 5. आता आपल्याकडे सम ऑफ रूट्स आणि प्रॉडक्ट ऑफ रूट्स मिळाल्यानंतर क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण तयार करू शकतो. मग आता कसं क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचं बघूया. पुन्हा एकदा मला वर्ड रफ करावा लागणार आहे. सम ऑफ रूट्स आणि प्रॉडक्ट ऑफ रूट्स तुमच्याकडे आहे. Therefore, required quadratic
इक्वेशन काय असेल? रिक्वायर्ड क्वाड्रेटिक इक्वेशन येतं एक्स स्क्वेअर प्लस सम ऑफ रूट्स इंटू एक्स प्लस प्रोडक्ट ऑफ रूट्स इज इक्वल टू 0. हा फॉर्म्युला आहे की नाही? मग ह्या फॉर्म्युल्यामध्ये एक्स स्क्वेअर प्लस सम ऑफ रूट्स म्हणजेच अल्फा डॅश प्लस बीटा डॅश एक्स आणि प्लस अल्फा डॅश इंटू बीटा डॅश इज इक्वल टू 0. आता त्या व्हॅल्यूज यात टाकून द्या. म्हणजेच एक्स स्क्वेअर सम ऑफ रूट्स 4 प्लस 4 पी क्यू एक्स प्लस प्रॉडक्ट ऑफ रूट्स म्हणजे हे मायनस आहे म्हणजे इथला मायनस होऊन जाईल आणि पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 0. अँड दिस इज द रिक्वायर्ड क्वाड्रेटिक इक्वेशन. दिस इज द रिक्वायर्ड क्वाड्रेटिक इक्वेशन. हे झालं आपल्याला पाहिजे असलेलं क्वाड्रेटिक इक्वेशन. थोडा बिग प्रॉब्लेम होता. तो बिग प्रॉब्लेम अशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे असेल तर मी रिवाइज करू शकतो. फक्त तुम्ही बोलायचंय वेदर आय कॅन रिवाइज दिस और गो अहेड, म्हणजे पुढे जाऊ का रिवाइज करूया? बोला तुम्ही. स्वानंदी रिवाइज करण्याची गरज? बर. दर्शन जाधव तुमची व्हिडिओ ऑन करा रे. व्हिडिओ ऑन करा. तुमचा जो व्हिडिओ आहे तो ऑन ठेवायचा. फक्त तुमचा जो साऊंड आहे तो म्यूट ठेवायचा. माईक म्यूट ठेवायचा. व्हिडिओ ऑन ठेवायचा. हा वेदांती काही अडचण आली आज? नाही सर. ओके ओके. अक्सा? नाही सर. ओके. व्हिडिओ ऑन ठेव जरा. व्हिडिओ ऑन ठेवायचा. ठीक आहे. पुन्हा एकदा आपण हाच क्वेश्चन रिपीट करूया. चालेल? माईक ऑफ ठेवायचा. माईक ऑफ ठेवायचा. फक्त व्हिडिओ ऑन ठेवायचा. माईक ऑफ ठेवायचा म्हणजे तुमची स्क्रीन शेअर होत नाही. लक्षात घ्या. आणि स्क्रीन शेअरचे ऑप्शन्स बाकीचे ऑप्शन्स प्रेस करायचे नाही म्हणजे कनेक्टेड राहतात. आता ऋतुजाला क्लिअर कट समजतंय. क्लिअर म्हणजे ऋतुजाने कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स केला नाही. तिला ते लक्षात येतं आणि ती डिस्कनेक्ट पण होत नाही. बाकीचे मुलं काहीतरी करत राहतात त्याच्यामुळे डिस्कनेक्ट होत राहतात कंटिन्युअसली. बघा परत एकदा क्वेश्चन वाचूया. क्वेश्चन मी फक्त रीड करतो आता. फाइंड द क्वाड्रेटिक इक्वेशन सच दॅट इट्स रूट्स आर, म्हणजे जे पाहिजे असलेलं क्वाड्रेटिक इक्वेशन आहे ते काय आहे बघा. इट्स रूट्स आर स्क्वेअर ऑफ सम ऑफ द रूट्स, म्हणजे समचा स्क्वेअर. एक रूट जे आहे ते समचा स्क्वेअर आहे. सम ऑफ रूट्सचा स्क्वेअर. आणि दुसरं काय अँड स्क्वेअर ऑफ डिफरन्स ऑफ रूट्स, म्हणजे डिफरन्सचा स्क्वेअर. एक रूट हे समचा स्क्वेअर इतका असलं पाहिजे. दुसरं रूट हे डिफरन्सचा स्क्वेअर इतका असलं पाहिजे. पण कुणाच्या रूट्स ऑफ द इक्वेशन 2x स्क्वेअर प्लस 2p प्लस q x प्लस p स्क्वेअर प्लस q स्क्वेअर इज इक्वल टू 0. हे जे इक्वेशन याचे जे दोन रूट्स असतील, याचे दोन रूट्स असणार की नाही, हे क्वाड्रेटिक इक्वेशन आहे की नाही. मग हे जर क्वाड्रेटिक इक्वेशन आहे त्याला 2 रूट्स असतील. ते जे दोघं रूट्स असतील त्यांची सम, त्याचा स्क्वेअर, एक रूट मिळेल आपल्याला पाहिजे असलेल्या क्वाड्रेटिक इक्वेशन साठीचं. आणि एक काय बघा, एक डिफरन्स, म्हणजे याचे जे रूट्स असतील त्यांचा डिफरन्स
आणि त्याचा स्क्वेअर हे दुसरं रूट मिळेल आपल्याला, म्हणजे एकाला अल्फा डॅश आणि एकाला बीटा डॅश आपण म्हणणार. आणि नंतर मग ते क्वाड्रेटिक इक्वेशन तयार करायचंय. तर आपण स्टार्ट करूया पुन्हा एकदा. अगोदर आपण हे जे क्वाड्रेटिक इक्वेशन दिलेलं आहे, या क्वाड्रेटिक इक्वेशनला नंबर 1 देऊ. याच्यासाठीचे जे सम ऑफ रूट्स आहे आणि डिफरन्स ऑफ रूट्स आहे ते काढून घेऊया. लेफ्ट यस यस एनीबडी, काही अडचण? माईक ऑफ ठेवा. लेफ्ट बघा, अल्फा and beta are roots of given equation. म्हणजे या इक्वेशनचे जे रूट्स आहेत ते रूट्स कोणते आहेत? अल्फा आणि बीटा. बरोबर, म्हणजेच अल्फा प्लस बीटा काय येतील आता? अल्फा प्लस बीटा येतो मायनस बी अपॉन ए. बरोबर की नाही? मायनस बी अपॉन ए म्हणजे मायनस बी कोण? मायनस 2p प्लस क्यू अपॉन ए. किती आहे? 2. ते एबीसी लिहिले तरी चालते, डायरेक्ट लिहिलं तरी चालते. 2 ने डिवाइड केलं तर मायनस पी प्लस क्यू. बरोबर की नाही? म्हणजे सम ऑफ रूट्स मिळालं. याचे सम ऑफ रूट्स मिळाले, लगेच स्क्वेअर करून ठेवला तरी चालेल. नंतर कोण? अल्फा इंटू बीटा. याचाच अल्फा इंटू बीटा काय असतो? सी अपॉन ए. बरोबर, सी कोण आहे? पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर इतका सी आहे. अपॉन ए किती आहे? 2. बरोबर. मग आता आपल्याला पाहिजे होते काय? जे दोन रूट्स पाहिजे त्याच्यात एक रूट जे आहे समचा स्क्वेअर पाहिजे आणि दुसरं जे रूट्स पाहिजे ते डिफरन्सचा स्क्वेअर पाहिजे. म्हणजे इथे आपण काय कन्सिडर करू शकतात? लेट अल्फा डॅश अँड बीटा डॅश आर रूट्स ऑफ रिक्वायर्ड, म्हणजे पाहिजे असलेले, रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. मग पहिलं तर काय? अल्फा डॅश इज इक्वल्स टू काय सांगितलं त्यांनी? एक रूट काय पाहिजे? समचा स्क्वेअर. समचा स्क्वेअर म्हणजे अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर, म्हणजेच मायनस पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. मग याचा स्क्वेअर केल्यावर काय होणार? तर हे मायनस निघून जाणार, पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर येणार. बरोबर, मायनसचा स्क्वेअर पॉझिटिव्ह होतो ना, म्हणून मी प्लस लिहिला. हा अल्फा डॅश मिळाला. अजून आपल्याला काढायचा कोण आहे? बीटा डॅश. मग बीटा डॅश जर काढायचा आहे तर बघा, बीटा डॅश कोण पाहिजे आपल्याला? अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर, म्हणजे डिफरन्सचा स्क्वेअर. याचे जे रूट्स आहे अल्फा प्लस बीटा, अल्फा आणि बीटा त्यांचा डिफरन्स आणि त्याचा स्क्वेअर पाहिजे, म्हणजे अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर पाहिजे. आता याच्यासाठी फॉर्म्युला मी मागच्या पॉइंटला लगेच सांगितला का अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर जर लिहायचा आहे तर तुम्हाला एक आयडिया देतो. हे अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर लिहून घ्यायचा दोन्ही बाजूला. आता बघा, इकडे मायनस आहे की नाही? इकडे मायनस, इथे प्लस आहे तर -4 अल्फा बीटा लिहा. आणि समजा तुम्हाला अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर लिहायचा आहे आणि इकडे मायनस घेतलं तर बघा, इथे मायनस असला तर 4 अल्फा बीटा लिहायचं. म्हणजे फॉर्म्युला कसा लिहा? असा लिहिला तरी चालतो, असं लिहिलं तरी चालतो. पण आपल्याला अल्फा मायनस बीटाचा पाहिजे, म्हणजे पहिला लिहायचा. आयडिया काय? परत एकदा, एका बाजूला अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर लिहिला, एका बाजूला अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर लिहिला, लिहून टाकायच्या अगोदर. नंतर काय करायचं? याच्यामध्ये हे दोघं सारखे तर नसणार, मग इकडे काय करणार? प्लस असेल तर -4 अल्फा बीटा घ्यायचं आणि मायनस असेल तर +4 अल्फा बीटा घ्यायचं. मग आता अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर साठी काय करणार तुम्ही? तर एकदम सोपं, अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर प्लस आहे तर काय घ्या? -4 अल्फा बीटा. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर कोण आला? अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजे याचा स्क्वेअर इतक्यात काढला पण अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर. तो किती आलेला आहे? पी प्लस क्यू स्क्वेअर. क्लिअर? -4 अल्फा इंटू बीटा किती आलेला आहे? हा अल्फा इंटू बीटा आहे, तो त्यात टाकला. जाधव
अल्फा इंटू बीटा पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर अपॉन 2. मग या 2 ने या 4 ला डिवाइड होईल पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 2 इंटू पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर असे येणार. बरोबर. आता याला स्क्वेअर करा जरा याचा. काय येईल याचा ब्रॅकेट स्क्वेअर केला तर आपण पी स्क्वेअर प्लस 2 पी क्यू प्लस क्यू स्क्वेअर मायनस. आता ह्या मायनस 2 ने मल्टिप्लाय केलं मायनस 2 पी क्यू स्क्वेअर मायनस 2 क्यू स्क्वेअर. बरोबर. म्हणजेच आता काय राहणार बघा हा पी स्क्वेअर मायनस 2 पी स्क्वेअर म्हणजे मायनस पी स्क्वेअर मध्ये प्लस 2 पी क्यू क्यू स्क्वेअर म्हणजेच मायनस क्यू स्क्वेअर राहील ते प्लस क्यू स्क्वेअर मायनस 2 क्यू स्क्वेअर म्हणजे मायनस क्यू स्क्वेअर राहील. यातून मायनस कॉमन काढलं काय शिल्लक राहिला पी स्क्वेअर प्लस सॉरी मायनस 2 पी क्यू मायनस कॉमन काढल्यामुळे हा प्लसचा मायनस झाला आणि हा प्लस झाला. याचाच अर्थ मायनस आणि हा कसला पार्ट आहे तर पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर आहे. ठीक आहे. आता बघा अल्फा डॅश मिळाला बीटा डॅश मिळाला हे दोन रूट्स पाहिजे असलेल्या म्हणजे जे आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन पाहिजे त्याचे हे दोन रूट्स मिळाले अल्फा डॅश आणि बीटा डॅश. आता याच्यावरून काय करायचं आपण तर सम ऑफ रूट्स काढायचं. म्हणजे जसं आपण याच्यावरून सम ऑफ रूट्स आणि प्रॉडक्ट ऑफ रूट्स काढलं तर उलट काम करूया. आता सम ऑफ रूट्स काढून घेऊ प्रॉडक्ट ऑफ रूट्स काढून घेऊ आणि ती किंमत क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये टाकू. एकदा मला रफ करावं लागेल. बघा अल्फा प्लस बीटा काय आहे माझ्याकडे अल्फा इंटू बीटा काय आहे अल्फा डॅश किती आलेला आहे पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. अल्फा मायनस बीटा डॅश काय आलेला आहे मायनस पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. नंतर काय काढणार therefore सम ऑफ रूट्स म्हणजे अल्फा डॅश प्लस बीटा डॅश. तो अल्फा डॅश प्लस बीटा डॅश मग अल्फा डॅश कोण आहे हा इथे अल्फा पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर प्लस बीटा डॅश कोण आहे मायनस मायनस पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. आता स्क्वेअर आहे करून टाका पटकन. मग आता पी स्क्वेअर प्लस 2 पी क्यू प्लस क्यू स्क्वेअर. इथे पण काय येणार पी स्क्वेअर मायनस 2 पी क्यू प्लस क्यू स्क्वेअर. बरोबर की नाही. मग पी स्क्वेअर प्लस 2 पी क्यू प्लस क्यू स्क्वेअर मायनस पी स्क्वेअर प्लस 2 पी क्यू मायनस क्यू स्क्वेअर. आता याच्यामध्ये पी स्क्वेअर कट होईल क्यू स्क्वेअर पी स्क्वेअर कट होतील प्लस मायनस आणि 4 पी क्यू राहतील. मग सम ऑफ रूट्स मिळालं. आता काढायचे आपल्याला प्रॉडक्ट ऑफ रूट्स. दुसरं काय प्रॉडक्ट ऑफ रूट्स. मग प्रॉडक्ट ऑफ रूट्स काढणार म्हणजे अल्फा डॅश इंटू बीटा डॅश. अल्फा डॅश इतक्यात काय आला होता आपला पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. बीटा डॅश काय आलेला आहे मायनस पी प्लस मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. बरोबर की नाही. मग यांची मल्टिप्लिकेशन जर केली तर हा मायनस हा प्लस इथे मायनस पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर आणि पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. हा जो स्क्वेअर आहे हा ब्रॅकेटचा स्क्वेअर केला तर चालेल का असा ब्रॅकेटचा स्क्वेअर करूया आणि मायनस मग यांची मल्टिप्लिकेशन केली तर एका ब्रॅकेटमध्ये प्लस एका ब्रॅकेटमध्ये मायनस म्हणून पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर असं देऊ शकतो आपण. मग सम ऑफ रूट्स मिळालं प्रॉडक्ट ऑफ रूट्स मिळालं तर क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करू शकतो आपण. देअरफॉर क्वाड्रॅटिक इक्वेशन इज x square plus sum of roots into x plus product of roots is equals to 0. बरोबर ना. फॉर्म्युला जो आहे तो फॉर्म्युला आपला काय आहे परत एकदा बघा. x square plus sum of roots plus
product of roots एक मिनिट फक्त सॉरी इथे मायनस सम ऑफ रूट्स सॉरी फॉर दॅट इथे पाहिजे मायनस सम ऑफ रूट्स मागच्या डिटेल पार्ट मध्ये सुद्धा इथे मायनस पाहिजे होतं सॉरी फॉर दॅट एक्स स्क्वेअर मायनस सम ऑफ रूट्स इंटू एक्स प्लस प्रॉडक्ट ऑफ रूट्स म्हणजेच आता इथे एक्स स्क्वेअर बघा मायनस अल्फा डॅश प्लस बीटा डॅश इंटू एक्स प्लस प्रॉडक्ट अल्फा डॅश इंटू बीटा डॅश इज इक्वल टू 0 ठीक आहे मग आता बघा एक्स स्क्वेअर मायनस अल्फा डॅश प्लस बीटा डॅश काय येईल अल्फा डॅश प्लस बीटा डॅश मायनस 4pq एक्स प्लस अल्फा डॅश इंटू बीटा डॅश काय आलं मायनस मग मायनसच्या इथे डायरेक्ट प्लसच्या ऐवजी मायनस मिळतो मायनस पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू 0 and this is the required quadratic equation. This is the required quadratic equation. In this way you can solve this question. Sorry for that, here is the minus मागचा जो पार्ट मी हा क्वेश्चन रिवाइज केला मागच्या पार्ट मध्ये ते मायनस कन्सिडर करणं गरजेचं आहे ठीक आहे याच्या अगोदरच्या लेक्चर्स मध्ये बरोबर मायनस घेतलेले आपण काही अडचण नाहीये डू अंडरस्टँड दिस ओके सगळ्यांनी व्हिडिओ ऑन करा आणि प्लीज पार्टिसिपेट तुम्हाला आलेली अडचण तुम्ही सांगू शकतात अजून बरेच मुलं कनेक्ट होत नाहीत त्यांना युट्यूबचे लेक्चर्स पण अवेलेबल आहेत तर तुमचे काही अडचणी असेल तर विचारू शकतात ऋतुजा एनी डिफिकल्टी ऋतुजा नाही सर ओके अक्सा नाही सर ओके दर्शन दर्शन जाधव एनी डिफिकल्टी भाऊ काय अडचण वेदांती हा बोल वैष्णवी नाही सर ओके ठीक आहे काय हरकत नाही तुम्ही हेच लेक्चर युट्यूबला पुन्हा बघू शकतात काही अडचण नाहीये तिथे पण रिपीट करता येईल माझ्याकडून आज पहिल्या टॉपिक मध्ये थोडीशी मिस्टेक झाली ते मायनस घेतला नाही प्लस घेतला गेला होता सॉरी फॉर दॅट होऊ शकतं कधी कधी पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चर मध्ये गुड बाय हॅव अ नाइस डे